तुम्ही अपडेट ज्या सगळ्यात करण्यात पहिले सगळ्यात दुर्दैवी घटना मी ते या ज्यांचा हे झाला त्यांच्या फॅमिली बरोबर असा आतापर्यंत पेशंट जे असतात ते 6 जण वाईट झाले म्हणून ती खबर असा आणि 12 पेशंट जे असतात आणि 5-6 जणांचे त्यांचे उपचार चालू असतात आणि बाकीचे त्याचे बोबागाला 60-70 असे मला ऐका बघत बाकीचे त्या हॉस्पिटलला इंजर्ड होतं इन्सिडेंट कसं ट्रिगर झालं होते त्या गोष्टी म्हाका कांयच खबर ना कारण देवाक पांय पडपाक म्हणून काल रात्री हांव भाऊ बीन तेमी दोतोर शेटये बीन आमी 11-12 पर्यंत आशिल्ले पण रात्री मागीर तो 4 काय 4:30 जालो अशें आयकपाक येता गोष्ट म्हाकाय सारकी खबर ना ताचेर उलोवपाक बरोबर जावचें ना पण जें जालां तें एकदमच दुर्दैवी आणि जे सगळ्या 2 जे असतात त्यांचे फॅमिलीज आणि त्यांचे कोणा वाईट झाले त्यांच्या या दुःखान आम्ही त्यांच्या बरोबर आसा आणि मुख्यमंत्र्यापासून सगळे हांव दोतोरांचेय कौतुक करता आणि सगळ्या योग्य टायमाचेर सगळे व्यवस्थित लाईन अप करून सगळे हाताळले सगळी परिस्थिती कंट्रोलाचेर म्हणजे ते वखदां आणि बाकीचें चालू प्राईम मिनिस्टरनी इन्क्वायरी केली मुख्यमंत्र्याकडे हांव आतां उलयलो तेन्ना तांणी सांगलें की प्रायम मिनिस्टरांनी जे जे मदत जाय कितें जाय ते सगळें सपोर्ट आसा ते तांकां सांगलां आणि आपल्याली संवेदना शो कर तेंय बी तांच्यांनी सांगलें आतापर्यंत 6 जाणांचो मृत्यू जाला 6 जाण वाईट जाल्यात आणि बाकीचे जे पेशंट आसात ते 14 जाण तांकां एडमीट केल्ले आसा जीएमसीन आणि तातूंतले 6 जाण आसा ते मातशे क्रिटिकल आसा आणि बाकीचे आसा ते स्टेबल जावपाक लागिल्ले आसा जे अचानक काही आजिलो किंवा म्हापसा थंय समजा तांकां जर हे जर जाता कळटा की पेशंटांक शिफ्ट करपाक जाता इमिजिएटली सगळे शिफ्ट करता आणि ह्या घटनेची नोंद पंतप्रधानापासून सगळ्यांनी घेतली आसा आणि तांच्यांनी सगळी जी जाय ती मदत आणि त्याच बरोबर तांकां कितें सपोर्ट प्राईम मिनिस्टर फोन केल्लो हय मुख्यमंत्र्यांनी सांगलां की प्रायम मिनिस्टरांनी फोनय केला त्याच बरोबर तांच्या ऑफिसी परतय तातूंतल्या फुडल्यान मॉनिटर करतात सपोर्ट सगळं फुल सपोर्ट जीएमसी अपडेट बाकीचो कितले इंजर्ड टोटल 70 ते 80 पर्यंत असो आंकडो मेळटा जे